दिवाळी फराळामध्ये सर्वांचा आवडता पदार्थ म्हणजे भाजणीची चकली। ही चकली आपण अगदी सोप्या पद्धतीने कशी बनवायची, त्याची भाजणी कशी बनवायची, ती तेलामध्ये अजिबात विरघळत नाही किंवा कुठेही ती मऊ पडत नाही अजिबात। त्याला काठीसुद्धा फार सुंदर येतात आणि ती कुरकुरीतसुद्धा होते। तर आपण ही चकली कशी बनवायची, म्हणजे त्याची भाजणी आणि त्यापासून चकली कशी बनवायची याची रेसिपी आज आपण पाहूया। चकलीची भाजणी बनवण्यासाठी आपण इथे सर्वात आधी 1 किलो तांदूळ घेतले। हे तांदूळ स्वच्छ धुवून वाळवून घेतले। हे पंख्याखालीच वाळवायचे, कडकडीत उन्हामध्ये वाळवायचे नाहीत। आता हे आपण भाजून घेऊयात। चकली बनवण्यासाठी तांदूळ आपण जुनाच तांदूळ घ्यायचा, म्हणजे नवीन घ्यायचा नाही, कारण का जर नवीन तांदूळ घेतला तर आपली चकली ही चिवट होते। जुना तांदूळ असेल तर आपली मस्त चकली कुरकुरीत होते। हे आपण परतून घेऊयात। परतत असताना हे सतत परतायचं, नाहीतर ते तांदूळ करपतात। अगदी फक्त थोडासा तांदळाचा कलर चेंज झाला आणि तांदूळ आपला कुरकुरीत झाला की तो काढून घेऊयात। आता हे व्यवस्थित आपले भाजले गेलेत। तांदूळ भाजून झाल्यानंतर आपण इथे त्यासाठी लागणाऱ्या डाळीसुद्धा भाजून घेऊयात। 1 किलो तांदळासाठी मी इथे पाव किलो एवढी चणा डाळ घेतली। ही सुद्धा चांगली भाजून घ्यायची। शक्य असेल तर डाळी या धुवून वाळवून घ्यायच्यात आणि अगदीच शक्य नसेल तर ह्या फक्त आपल्या कॉटनच्या कपड्याने आपण पुसून घेतल्या तरीसुद्धा चालतात, कारण का त्याच्यावर जी पावडर असते ती आपण काढून टाकायची। त्यानंतर 1.5 वाटी एवढी मुगाची डाळ घेतली, ती सुद्धा आपण परतून घेऊयात। मुगाची डाळसुद्धा आपण चांगली खमंग अशी भाजून घेऊयात। आता ही भाजून झाली, आपण साईडला काढून घेऊयात। मुगाची डाळ भाजून झाल्यानंतर आपण त्यामध्येच उडदाची डाळ भाजून घेऊयात। ही उडदाची डाळ मी 1/2 वाटी एवढी घेतली, ही सुद्धा खमंग अशी भाजून घ्यायची। भाजणीचे सर्व जिन्नस भाजत असताना आपण हे सर्व वेगवेगळेच भाजायचे, सर्व एकत्र घेऊन भाजायचे नाहीत, कारण का काही गोष्टींना थोडा जास्त वेळ लागतो भाजायला, तर काही पटकन भाजले जातात। आता आपण साबुदाणे भाजून घेऊयात। हे 1 वाटी एवढे घेतलेत, ते सुद्धा चांगले भाजून घ्यायचे। त्याच्यामुळे काय होतं, आपल्या पिठाला चांगला चिकटपणा येतो। जेव्हा आपण पीठ मळतो ना तेव्हा त्याला चिकटपणा चांगला येतो। 1 किलो तांदळासाठी मी ते 1.5 वाटी एवढे पोहे घेतलेत, हे सुद्धा साईडला काढून घेऊयात। पोह्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त तुमच्या आवडीनुसार करू शकता। पोहे सुद्धा साधारण आपण कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आणि ते आपण आता काढून घेऊयात। त्यानंतर त्यामध्ये मी इथे 5 चमचे एवढे धने घेतलेत। ज्या चमच्याने आपण पोहे खातो ना त्या चमच्याचा वापर करून मी इथे 5 चमचे एवढे धने घेऊन चांगले भाजून घेतलेत। त्याच चमच्याने जिरंसुद्धा आपण घ्यायचं। हे जिरे मी 2 चमचे एवढे घेतले। ही भाजणी आपली पूर्णपणे भाजून झाली तयार आहे। आता ही आपण थंड करून चक्कीमधून किंवा घरघंटीवरून दळून आणायचे। तर आता भाजणी तर आपली तयार झालेत, आपण त्यापासून सुंदर आणि काटेदार अशी चकली कशी बनवायची ते बघूयात। तर इथे मी एक पातेलं घेतलं। ज्या वाटीने आपण पीठ घेणार त्याच वाटीने आपण पाणीसुद्धा घ्यायचं। जेवढं पीठ असेल तेवढंच आपण पाणी मोजून घ्यायचं। इथे मी 1 बाऊल एवढं मोठं पाणी घेतलं आहे। हे पाणी चांगलं व्यवस्थित असं गरम होऊ द्यायचं। थोडक्यात काय तर आपल्याला पिठाची उकड काढून घ्यायची। आता इथे मी मसाला ॲड केला आहे 2 चमचे एवढे। तुम्हाला जसं तिखट हवं आहे चकलीचं प्रमाण तसं तुम्ही मसाला कमी जास्त करू शकता। चकली थोडी तिखटच छान लागते। मसाला टाकून झाल्यानंतर इथं पाव चमचा एवढे हळद घातले। हळद जास्त नाही घालायचे, नाही तर मग आपल्या चकलीचा रंग काळपट येतो। आणि चिमूटभर हिंग। सर्व मसाले आपण पाण्यामध्येच उकळत्या पाण्यामध्येच घालून घ्यायचे। थोडेसे तीळ, त्यानंतर थोडासा ओवा हातावरती क्रश करून घालायचा, म्हणजे त्याच्यामुळे चकलीला आपला फार सुंदर अशी चव येते। आणि चवीपुरते मीठ घालायचे। चकली बनवण्यासाठी मी इथे 1/2 किलो एवढी भाजणी घेतली, तर त्यासाठी मी 1 चमचा एवढं तेल घातले। आपण त्या उकळत्या पाण्यामध्येच तेल घालायचं। पाण्याला चांगली अशी उकळ येऊ द्यायचे, त्याच्यानंतरच आपण त्याच्यामध्ये पीठ घालायचं। इथे पाहू शकता की पाण्याला छान अशी उकळ आले। आपण आता त्याच्यामध्ये पीठ घालून घेऊयात। भाजणीचं पीठ घालत असताना आपण गॅस हा एकदम मंद ठेवायचा आणि त्यानंतरच त्याच्यामध्ये पीठ घालायचे, नाहीतर त्याच्या पटकन अशा गाठी तयार होतात। आता इथे मी गॅस स्लो केला आहे, तर आता त्याच्यामध्ये आपण पीठ घालून घेऊयात। उकळत्या पाण्यामध्ये लगेच पीठ घालून घेतल्यानंतर ते आपण परतून घ्यायचं, नाहीतर त्याच्या गाठी तयार होतात। हे पीठ व्यवस्थित असं परतून झाल्यानंतर त्याला आपण 10 मिनिटं झाकून ठेवायचं, म्हणजे त्याची वाफ त्याच्यामध्येच चांगली व्यवस्थित अशी मुरली जाते। आणि हे पीठ मळताना आपण थोडं गरम गरम असतानाच मळायचं, पूर्णपणे भाजणी थंड करून द्यायची नाही। हे पीठ आता आपण एका परातीमध्ये किंवा प्लेटमध्ये काढून घ्यायचं आणि थोडं थोडं करून मळून घ्यायचं, कारण काही पीठ गरम आहे ना, गरम असतानाच पीठ थोडं थोडं करून मळून घ्यायचं।
इथे पाहू शकता की माझं संपूर्ण पीठ हे व्यवस्थित असं मळून झालं आहे. आता आपण याच्या चकल्या बनवून घेऊयात. पीठ साच्यामध्ये भरत असताना सुद्धा थोडंसं आपण मळून घ्यायचं आणि नंतर साच्यामध्ये भरायचं. साच्याला आतून आपण व्यवस्थित असं तेल लावून घ्यायचं. साच्यामध्ये पीठ भरत असताना थोडं थोडं करून पीठ भरायचं आणि ते व्यवस्थित असं दाबून भरायचं, म्हणजे त्याच्यामध्ये हवा राहू द्यायची नाही अजिबात. चकली आपण एखाद्या प्लेटवरती किंवा दुसऱ्या म्हणजे मी इथे पोलपाटाचा वापर केला आहे चकली पाडण्यासाठी. तर सुरुवातीचं टोक आपण व्यवस्थित असं बंद करून घ्यायचं आणि शेवटचं टोकसुद्धा आपण बंद करून घ्यायचं. त्याच्यामुळे काय होतं, टोकं सुटत नाहीत आपली तेलामध्ये. अशाच प्रकारे आपण बाकीच्यासुद्धा चकल्या बनवून घ्यायच्या. चकली बनवत असतानाच मी एका बाजूला तेलसुद्धा तापत ठेवलं आहे. हे तेल जास्त आपण कडकडीत तापवायचं नाही, तर चकली आपली ही नरम पडते. आता आपण एक एक करून चकल्या आपण याच्यामध्ये सोडून घेऊयात. इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची की आपण कधीसुद्धा तळणीचा जेव्हा पदार्थ बनवतो तेव्हा गॅस हा आपण नेहमी मंदच ठेवायचा आणि तेलसुद्धा जास्त तापवायचं नाही कडकडीत, नाही तर तो आपला जो पदार्थ असतो तो नरम पडतो. 2 मिनटं एका बाजूने तळून झाल्यानंतर ही परतायची आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा 2 मिनटं तळून द्यायचे. चकलीवर येणारे तेलाचे बुडबुडे हे कमी झाल्यानंतर आपण समजायचे की आपली चकली व्यवस्थित अशी तळून झाली. आता ही आपण काढून घेऊयात आणि अशाच प्रकारे आपण बाकीच्यासुद्धा चकल्या बनवून घेऊयात. अगदी योग्य प्रमाणात आणि खुसखुशीत अशी आपली ही चकली तयार होते. माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे नक्की मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.